नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो एक नवीन कप सिरप जे आहे ब्रेकअप हे लिप्किन फार्मास्युटिकल लिमिटेडचं प्रोडक्ट आहे मित्रांनो। हे 100 ml ची बॉटलमध्ये येते। याची किंमत कमी आहे, 66 रुपये मात्र किंमत आहे। 24 महिन्यांची एक्सपायरी आहे मॅन्युफॅक्चरिंग पासून। त्याच्यामुळे हे तुम्ही घरात जरी ठेवलं तर रेग्युलर यूजसाठी उपयोगी असेल। याच्यातलं जे सॉल्ट कॉम्पोजिशन आहे टर्बिट्युलाइन सल्फेट आहे, गिम्सिन ब्रोमॅक्सिन हायड्रोक्लोराइड आहे, मेथनॉल आहे सिरपमध्ये। हे कप एक्सपेक्टोरंट आहे जे तुमचा कोरडा खोकला आहे त्याच्यासाठी एकदम मस्त हे आहे। तुम्हाला दाखवतोय शेड्यूल एच ड्रग असल्यामुळे तुम्हाला हे डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन लागणार आहे। हे घेताना लाल कलरची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला मिळतंय एक मेजरिंग कॅप, मेजरिंगचं झाकण मिळतंय, मापाचं झाकण मिळतंय। ते 2.5 ml पासून 10 ml पर्यंत आहे। लहान मुलांसाठी 5 ml पर्यंत दिलं जातं आणि जास्त वृद्ध माणसं असतील किंवा तर त्यांनी 10 ml पर्यंत घ्या। 2 टाइम घ्या मित्रांनो। आणि यासाठी एक सांगायचं राहिलंय की कोणतंही खोकल्याचं औषध घेताना त्याच्यानंतर पाणी प्यायचं नाही आहे। 10 मिनिटं तरी पाणी प्यायचं नाही आहे, जेणेकरून तुम्ही जे औषध घ्याल त्याचा इफेक्ट लवकर व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर पाणी पिऊ नका। त्याच्या आधीच पाणी प्या। तुम्हाला प्यायचं असेल तर कमीत कमी 10 मिनिटानंतरच पाणी प्या, जेणेकरून तुमच्या घशाला ते औषध लागलं जाईल आणि तुम्हाला लवकर इफेक्ट जाणवेल। धन्यवाद मित्रांनो। या औषधाबद्दल तर एवढीच माहिती आहे। आपल्याला जर काही आणखीन औषधांची माहिती लागत असेल तर कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्यांचे नावं टाका, आम्ही त्याच्याविषयी माहिती देऊ। धन्यवाद। तुमचा जीवन दिन शुभ हो। आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल नोटिफिकेशन बटनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा भेटतील। धन्यवाद। तुमचा दिन शुभ हो।